Now next, moss stage. Moss stage, the number of as compared to the develop from the foliage lichens of the stage. क्रुस्टेज लायकेन फॉलिएज लायकेनपेक्षा मॉस स्टेज जर असेल तर ते मात्र या ठिकाणी डेव्हलप आहेत. आणखी या ठिकाणी यांची जे लेंथ किंवा विड्थ जर असेल तर ती मात्र या ठिकाणी थोडीशी इन्क्रीज असणार आहे. वेन सफिशियंट अमाऊंट ऑफ द सॉईल ह्युमस अँड मॉइश्चर इज अक्युमुलेटेड इन द crevices and depressions of the rock spores and xerophytic mosses such as Polytrichum, Tortella, Gramiea are brought to the rock. They grow in a dense patches. Their rhizoids penetrate in the soils among the crevices, secrete the acids and corrode the rock. हे सिक्रेट द ॲसिड्स या ठिकाणी आपण पाहतो आहे की जे काही ॲसिड्स त्या ठिकाणी सॉईल पार्टिकल्समध्ये जे रिमूव्ह केलेले होते ते रिमूव्ह केलेले ॲसिड जर असेल तर मॉसेस जर असेल तर ते मात्र या ठिकाणी ॲब्सॉर्ब करतात. ॲसिडिक सॉईल्समध्ये त्या ठिकाणी मॉसेस चांगल्या प्रकारे डेव्हलप होतात. म्हणून या ठिकाणी आपण पाहतो आहे की सफिशियंट अमाऊंट ऑफ द सॉईल्स आर अवेलेबल. आणि सॉईल केव्हा त्या ठिकाणी फॉर्मेशन होणार आहे तर ज्या वेळेस त्या ठिकाणी त्यांचं रॉकचं त्या ठिकाणी सॅन्ड अँड सँडच्या सॉईलमध्ये कन्वर्ट होणार आहे. So these are involvement from the crustacea lichen and foliage lichen, but development from mosses. Some mosses are a few inches or few centimeter to part are growing from the substance. म्हणजे या ठिकाणी थोडासा पार्ट जर असेल तर आपण पाहू शकतो की मॉसेस हे चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी डेव्हलप झालेले असणार आहेत. सो झिरोफायटिक मॉसेसाचं जे ना पॉलिट्रिकम जर असेल तर झेरिक कंडिशनमध्ये त्या ठिकाणी डेव्हलप होणार आहे टू ॲब्सॉर्ब फ्रॉम द सॉईल. म्हणजे जमिनीमधील सॉईलमधलं त्या ठिकाणी ॲसिड जर असेल तर ते मात्र ॲक्युमुलेट करतात, ते चांगल्या प्रकारे डेव्हलप होतात. आणि सॉईल जर असेल तर ते बेसिक नेचरमध्ये फॉर्म करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा पार्ट जर असेल तर तो मात्र मॉस असणार आहे. दे आर पेनिट्रेट्स फ्रॉम द रायझॉइड्स. रायझॉइड्स आर टू टाईप ऑफ द रायझॉइड्स आर प्रेझेंट स्मूथ टाईप ऑफ अँड ट्युबरक्युलेटेड रायझॉइड्स. रायझॉइड्स आर युनिसेल्युलर इन स्ट्रक्चर्स. स्मॉल रूट लाईक स्ट्रक्चर्स आर प्रेझेंट्स. फॉलिएज लायकेन्स आर present from the rhizoids, centrally part from the midrib, middle parts, ventral sides. But mosses are from example bryophyte members. काय ब्रायोफाईटचे मेंबर जसे आपण पाहू शकतो फोनियारेसारखं, तसंच त्या ठिकाणी या ठिकाणी मॉसेसचा पार्ट देखील असणार आहे. रायझॉइड्स कॅन पेनिट्रेट फ्रॉम द सॉईल अमंग secrete the acids and corrode from the rocks. They compete with the foliage lichens and dominate them. The mosses, after death, add much more humus. On rock, much humus soils accumulate, which become suitable for the herbaceous higher plants. Suitable from the higher plant. म्हणजे या ठिकाणी आपण पाहतो की हर्बेशियस जे प्लांट असणार आहेत त्याच्यासाठी मात्र सुटेबल असं पार्ट फॉर्म करण्यासाठी ह्युमस किंवा ह्युमिड कंडिशन्स मेंटेन करण्यासाठी मॉसेसचा पार्ट हा खूप इम्पॉर्टंट असणार आहेत. ज्यावेळेस ते मॉस डेव्हलप होतात त्यावेळेस ते ह्युमिड कंडिशन फॉर्म करतात, मेंटेन ठेवतात. आणि हा जो पार्ट जो ह्युमस किंवा ह्युमिड कंडिशन असणार आहे बेसिक फॉर्मेशन करणारे सॉईल कंटेंट्स ते मात्र हर्बेशियस प्लांटसाठी खूप इम्पॉर्टंट असणार आहेत. द नेक्स्ट इज अ हर्ब स्टेज. फ्यू सेंटीमीटर टू फ्यू फीटपर्यंत म्हणजे काही सेंटीमीटरपासून तर काही फूटपर्यंत त्या ठिकाणी जो पार्ट डेव्हलप होतो त्याला आपण हर्बेशियस स्टेज म्हणणार आहोत. वेन द सॉईल इन्क्रीज द थिकनेस द हर्बेशियस व्हेजिटेशन्स विच कन्सिस्ट मेनली द ॲन्युअल अँड पेरिनियल हर्ब ॲरेस्टेडिया फेस्टुका पोआ स्लेजो डेव्हलप व्हेरी क्विकली. द रूट्स आर दिस प्लांट्स आर पेनिट्रेट डाऊन इन द ब्रेक द डीप प्लेयर ऑफ द रॉक अँड स्मॉल पार्टिकल्स. म्हणजे या ठिकाणी आपण पाहतो आहे की जमिनीमध्ये मॉसपर्यंत त्या ठिकाणी रायझॉइड्स फॉर्म झाले. ते क्रुस्टेज लायकेनमध्ये रायझॉइड्स नव्हते, मात्र फॉलिएज लायकेनमध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये त्या ठिकाणी लायकेन्स होते काही स्पीसीजमध्ये. तर मॉसेसमध्ये मात्र मोस्ट ऑफ द मॉसेसमध्ये रायझॉइड्स हे प्रेझेंट होते. आणि हर्बमध्ये मात्र आपल्याला रायझॉइड्स नसून त्या ठिकाणी मात्र रूट्स फॉर्म करणारे प्रायमरी सेकंडरी रूट्स आर फॉर्मेशन अँड व्हेरी स्मॉल ट्रीज लाईक स्ट्रक्चर्स. छोटे त्या ठिकाणी झाडं झुडपे त्या ठिकाणी फॉर्म्स करणार त्याला आपण हर्ब्स म्हणणार आहोत. सो पेनिट्रेट फ्रॉम द डाउनवर्ड इन पार्ट अँड सॉईल आर फॉर्मेशन्स. फर्दर ड्यू टू द ग्रोथ अँड डेथ देअर
is much more accumulations of the humus in soil together with further weathering of the rocks. जे रॉक असेल त्याचं मात्र पूर्णतः ब्रेक करतात आणि त्यामध्ये जे ॲक्युमुलेशन करणारे पार्ट असणार आहे फर्दर ग्रोथ फ्रॉम द डेथ, म्हणजे त्या ठिकाणी बरेचसे हर्बेशियस जर असेल तर ते मात्र या ठिकाणी ग्रोथ करणार आहे. सो आर अ मोस्ट इम्पॉर्टंट फॅक्टर फ्रॉम द सॉईल पार्टिकल्स फेवरेबल फ्रॉम द एन्व्हायरमेंट अँड सुटेबल फर्दर इन्क्रीज द होल्डिंग कॅपॅसिटी ऑफ द सॉईल्स. म्हणजे या ठिकाणी सॉईल जर असेल तर त्याचं वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी जर असेल तर खूप मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी फॉर्मेशन झालेले असणार आहे. हॅबिटॅट चेंज विथ द डिक्रीजिंग द झेरिक कंडिशन, आणि या ठिकाणी झेरिक कंडिशन जर असेल तर पूर्णतः चेंज होते. सो लार्ज नंबर ऑफ द सॉईल अँड वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी आर इन्क्रीज टू डेव्हलप फ्रॉम द श्रब स्टेज. आणि त्या ठिकाणी आपल्याला झेरिक कंडिशन्स डिक्रीजिंग म्हणजे या ठिकाणी सँड रॉक सॉईल आणि सॉईलचे या ठिकाणी जर डेप्थ असणार आहे ते मात्र या ठिकाणी वाढून गेले असणार आहे. अँड वेल डेव्हलप फ्रॉम द श्रब प्लांट्स. ओके, द नेक्स्ट इज अ श्रब स्टेज. ड्यू टू द मच accumulations of the soils, the habitat becomes suitable for the shrub which start migrate in the area. We start the migrate in the area. म्हणजे या ठिकाणी आपण पाहतोय की काही ठिकाणी त्याच्या मायग्रेट इन द एरिया जो एरिया असेल तो मात्र या ठिकाणी मायग्रेट होणार आहे. सो सम टाईम ऑफ द फ्यू स्पीसीज आर कम्प्लिटली आर मायग्रेट फ्रॉम हर्ब टू श्रब. हर्बमध्ये त्या ठिकाणी आपण पाहतोय खूप छोटे त्या ठिकाणी ट्री असणार आहे, मात्र श्रब जो एरिया असेल त्या ठिकाणी मात्र खूप मोठे त्या ठिकाणी ट्री हे प्रेझेंट असणार आहे. दीज आर अ स्पीसीज ऑफ रस फायटोकॉर्पस एट्सेट्रा. दे ओव्हरशॅडो the herbaceous vegetations, decaying leaves, twigs, roots of these shrubs further enrich the soils with humus. हर्ब आणि श्रब जर असेल तर ते मात्र या ठिकाणी डेड अँड डिकिंग ऑर्गॅनिक मॅटर होतात, म्हणजे त्यांच्या पाला पाचोळा जर असेल तर जमिनीवर खाली पडतो. बरेचसे त्या ठिकाणी पार्ट जर असेल तर ते मात्र या ठिकाणी डेव्हलप होतात आणि तो जो पार्ट असेल तर तो मात्र या ठिकाणी खूप सुटेबल असणार आहे एन्व्हायरमेंटसाठी. दिस इज द टर्न आर फायनली रिप्लेस बाय ट्रीज विच मेक द क्लायमॅक्स कम्युनिटी. आणि त्याच्यानंतरचा जे पार्ट आपण पाहिला तर तो असणार आहे मात्र क्लायमॅक्स कम्युनिटी. सो व्हेरी फेवरेबल फ्रॉम द एन्व्हायरमेंट ऑफ श्रब एरिया. ओके, क्लायमॅक्स ऑर फॉरेस्टेज. या ठिकाणी आपण पाहतोय की खूप चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी आपल्याला जो एरिया असेल तो मात्र या ठिकाणी डेव्हलप होताना आपण पाहतोय. So there it is a suitable stage from the succession. The soil is much improved now. खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सॉईल हे इम्प्रूव्ह झालेलं दिसतं आपल्याला त्या ठिकाणी. सो नियर अबाउट अर्थ सरफेस टू बिलो द पार्ट ऑफ द नियर अबाउट फ्रॉम द 3 to 4 feet आर अ ब्लॅक सॉइल्स और फर्टाइल सॉइल्स टू फॉर्मेशन फ्रॉम द फॉरेस्ट स्टेज. द सॉइल इज मच इम्प्रूव्ह, सो इट नाव allow the growth and establishment of woody plant like in acacia, Prosperous, Balanitis, Boswellia, etc. These plants are densely rooted. मोठे रूट्स त्या ठिकाणी फॉर्मेशन झालेले आपण त्या ठिकाणी फॉरेस्ट स्टेजमध्ये पाहतो. शेड ऑफ दिस प्लांट्स इनिबिट द ग्रोथ ऑफ मोस्ट प्लांट आफ्टर व्हेरी लॉंग टाइम वेन कंप्लीट द harmony develop between the plant communities and their environments like in a climax stage established. It is called forest stage. The forest type depend the climate condition, the climatic conditions. In short मी तुम्हाला असं म्हणेल की बघा आपण या ठिकाणी आपण डिफरंट स्टेजेस पाहिले. एक सगळ्यात क्रुस्टेज लायकनमध्ये आपण अल्गे आणि फंगाई यांचं कॉम्बिनेशन्स आपण पाहतोय. इथं रायझर्स फॉर्मेशन झाले नाहीत. सिम्बॉटिक असोसिएशन असणारे बोथ द पार्टनर आर बेनिफिशियली टू इच अदर. ॲसिडिक आर रिलीज फ्रॉम द सॉईल पार्टिकल्स, म्हणजे त्या ठिकाणी मोठमोठे रॉक जर असेल त्या ठिकाणी ते ग्रो करतात आणि तिथे ॲसिड त्या ठिकाणी त्या सँडमध्ये एंटर करतात. ज्या वेळेस त्या ठिकाणी ॲसिड एंटर होतं त्यावेळेस त्याचे रॉक जर असेल तर ते मात्र ब्रेक होतात. नंतर आपण फॉलिज लायकन पाहतो. लिपसारखा पार्ट असणारे त्यामध्ये सुद्धा जे ॲसिड असणारे ते ॲसिड्स त्या ठिकाणी फॉर्मेशन केले जातात. आणि मॉस जर असेल ते मॉसमध्ये आपल्याला बरेच वेळेस त्यांचे जे नेचर असणार आहे सो ॲसिड्स आर ॲब्सॉर्ब अँड स्मॉल पार्टिकल्स आर फॉर्मेशन फ्रॉम द सॉइल्स. सँड आणि सँड नंतर बॅरन रॅक आणि बॅरन रॉक नंतर छोटे छोटे पार्टिकल्स त्या ठिकाणी सॉइल्समध्ये आपण पाहत असतो. सो दीज आर मॉशेस इन अ नेचर. त्यानंतर हर्बेशियस फॉर्म्स करणारे
थोडेसे उंच असे त्या ठिकाणी छोटे छोटे झाडं झुडपं आपण त्या ठिकाणी पाहू शकतो, कारण की सॉईल कंटेंट जर असेल सो व्हेरी लेस अमाऊंट ऑफ द वॉटर आर अवेलेबल टू ग्रोथ फ्रॉम द हर्बेशियस प्लांट. परत त्या ठिकाणी श्रब पार्ट डेव्हलप होतात, डेड अँड डिकिंग ऑर्गॅनिक मॅटर फ्रॉम द हर्बेशियस अँड मॉसेस. सो द सॉईल कंटेंट्स आर फर्टाईल इन फॉर्मेशन. नंतर मग ते सॉईल जर असेल ते फर्टाईल होते, हर्बेशियस प्लांट डेव्हलप होतात. हर्बेशियस प्लांट डेव्हलप झाल्यानंतर त्या ठिकाणी जर त्याच्या पालापाचोळा असेल, ट्विग असेल, डेड अँड डिकिंग ऑर्गॅनिक मॅटर आर फॉल डाऊन फ्रॉम द सॉइल्स अँड सॉइल्स आर कम्प्लिटली फर्टाईल सॉइल्स आर फॉर्मेशन. नंतर मग ते सॉईल जर असेल ते फर्टाईल त्या ठिकाणी तयार होते. त्याच्यानंतर श्रब आणि श्रब नंतर आपण मोठे ट्री त्या ठिकाणी पाहतो. सो लार्ज ट्री रूट्स आर पेनिट्रेट फ्रॉम द डीप इन द सॉईल पार्टिकल. सॉईल पार्टिकल खूप खोलपर्यंत त्या ठिकाणी जातात, त्या ठिकाणी सुद्धा त्याचे कन्व्हर्शन जर असेल तर फर्टाईल सॉईल्समध्ये त्याचं फॉर्मेशन हे होत असतं. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण त्या ठिकाणी 3rd युनिट देखील आपलं पूर्ण झालेलं आहे. आता या ठिकाणी आता फक्त आपले 2 युनिट त्या ठिकाणी बाकी आहे. थँक्यू व्हेरी मच ऑल स्टुडंट.